फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज मी तुम्हाला स्टँड पट्टीचा कॉलरचा गळ्याचा साधा ब्लाउज शिकवणार आहे। त्यासाठी आपण डायरेक्ट आता पेपर कटिंग न करता डायरेक्ट कपड्यावरच माप टाकणार आहोत। आता ब्लाउजची उंची आहे 14 इंच, त्याच्यात प्लस 1 इंच केल्यावरती 15 इंच होईल आणि शोल्डर आपला 15 इंच आहे, त्याचा अर्धा 7.5 इंचचा आपल्याला शोल्डर घ्यावा लागेल। हा कॉलरचा ब्लाउज असल्यामुळे याचं शोल्डरचं माप आपल्याला टाकावं लागेल। 7.5 इंचचा शोल्डर झाल्यानंतर आपल्याला मुंडा उतारही 7.5 इंचापर्यंत खाली यावं लागेल। त्याच्यानंतर इथे मुंडा उताराच्या खाली छातीचा चौथा भाग टाकायचा आहे। छाती आहे 38 इंच, 38चा चौथा 9.5 इंच येईल आणि प्लस 1.5 इंच करायचे। ते झाल्यानंतर छातीच्या चौथ्यावरून आपल्याला मुंड्याचा शेप द्यायचा आहे। ही सरळ लाईन मारून घ्यायची। आता हा आपला बॅक साइडचं माप टाकून झालेलं आहे, याचं कटिंग करणार आहोत आपण। ही बॅक साइड कटिंग झालेली आहे। आता आपल्याला फ्रंट साइड कटिंग करायची आहे। फ्रंट साइड कटिंग करताना आपण आपल्या जी उंची आहे, आपण जी बॅक साइडला घेतलेली उंची आहे त्याच्यातून आपल्याला 2 इंच उंची कमी करायची आहे। बाकीचं माप आहे तसंच सेम टाकून घ्यायचं। हा साधा ब्लाउज आहे त्यामुळे मी डायरेक्टच कपड्यावरती तुम्हाला कटिंग शिकवत आहे। आपल्याला इथे गळ्याचा गॅप टाकायचा आहे पुढच्या साईडचा, तो 2.25 इंचाचा घेतला आणि गळ्याची उंची आपली 6 इंच आहे। असा आपण राऊंड मध्ये गळ्याचा शेप दिला आणि इथून 1 इंच वर घेऊन आपल्याला योगपट्टीचा शेप द्यायचा आहे। त्याच्यानंतर आपल्याला इथे मुंड्याच्या इथे अर्धा इंच आत येऊन आपल्याला पुढच्या भागाच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे। ही आपली फ्रंट साइड आहे। आता आपण याची कटिंग करूया। आता ही गळ्याची कटिंग झाली आपली। हा फ्रंट साइड काढून घेतल्यावरती आता आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे। आपण कपड्याची घडी जेवढी आहे तेवढी घेणार आहोत। त्याच्यानंतर आपल्याला इथे थोडासा साइडला जॉईंट मारावा लागेल। आपली बाही उंची 11.5 आहे, आपल्याला त्याच्यामध्ये प्लस 1 इंच करायचं आहे, म्हणजे हे 12.5 इंच घ्यावं लागेल आणि इथे आपल्याला 12.5 इंच घ्यायचं आहे। तिथून पुढे आपल्याला 3.5 इंच खाली यायचं आहे।
त्याच्यानंतर ही क्रॉस लाईन मारून घ्यायची. इथे 1.5 इंचचं अंतर ठेवून आपल्याला बाहीचा शेप द्यायचा आहे. हा झाला बॅक साईडचा शेप आणि हा फ्रंट साईडचा शेप झाला बाहीचा. आता बाही कट करताना पहिल्यांदा बॅक साईडच्या शेपचीच कटिंग करून घ्यायची. नंतर बाही ओपन केल्यावरती ही फ्रंट साईडच्या शेपची कटिंग करून घ्यायची. ही आपली बाहीची कटिंग झाली आहे. आता आपल्याला योगपट्टी काढायची. आपल्याला योगपट्टी आपली 4.25 इंचाची घ्यायची आणि इथून आपला छातीचा चौथा भाग आहे 38चा चौथा 9.5 आणि प्लस 1.5 इंच म्हणजे आपला 11 इंच. हे 11 इंचाची आपल्याला इथून योगपट्टी घ्यायची आणि इकडे 3.25 इंचाची उंची ठेवायची आणि हा योगपट्टीचा शेप द्यायचा. आता ही योगपट्टी कटिंग करून घ्यायची. आता हेच माप आपल्याला ब्लाऊजच्या कपड्यावर टाकायचे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईबही करून घ्या. पहिल्यांदा बॅक साईड टाकायची घडीमध्ये. आता आपल्याला ब्लाऊजची कटिंग करून घ्यायची. अस्तरपेक्षा थोडं जास्त सोडून कटिंग करून घ्यायची. ही बॅक साईडची कटिंग झाली आहे. ते बाहीची कटिंग करायची आहे. आपल्याला अस्तरला बाहीला अस्तरला जरा जॉईंट मारायचं आहे त्यामुळे ही कापताना थोडी एक्स्ट्राच कापत आहे. आपली बाहीची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला फ्रंट साईडची कटिंग करायची आहे.
ब्लाऊज कटिंग करताना कधी पण अस्तर सोडून थोडं एक्स्ट्राच कपडा कटिंग करायचा. नंतर मग अस्तर अटॅच केल्यानंतर आपण ते कटिंग केल्यावर फिनिशिंग छान दिसते. आपली फ्रंट साईडची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला योगपट्टी कटिंग करायची आहे. योगपट्टी डबल कपड्यामध्येच कटिंग करायची. आता याच्यावर अस्तर ठेवून घ्यायचं आणि कटिंग करायची आपल्याला योगपट्टीची. आपली योगपट्टीची कटिंग झालेली आहे. आपल्याला बॅक साईडचा गळा टाकायचा होता. बॅक साईडला आपल्याला स्टँड कॉलर लावायची आहे. त्यासाठी थोडंसं आपल्याला इथे आपला 3.25 इंचाचा गळ्याचा गॅप आहे. आपल्याला कॉलर लावायचे आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं 1 इंच गळा खाली घ्यावा लागेल आणि हा असा शेप देऊन आपल्याला बॅक साईडचा गळा कट करायचा आहे कॉलर लावण्याकरिता. हे झालं आपलं स्टँड कॉलरचा बॅक साईड. आता आपली ब्लाऊजची कटिंग झालेली आहे.